नमस्कार, रेखास किचनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला बच्चा पार्टी स्पेशल मोदक कसे बनवायचे ते सांगणार आहे. सर्वप्रथम एका बाउलमध्ये बिस्किटमधले क्रीम वेगळे करून घेऊया. आपण 2 पॅकेट ओरिओ बिस्किट स्ट्रॉबेरी फ्लेवरचे घेतलेले आहे. छोट्या मुलांना स्ट्रॉबेरी व चॉकलेट फार आवडते, म्हणून आपण बच्चा पार्टी स्पेशल मोदक बनवणार आहे. नंतर आपण बिस्किटला मिक्सरच्या भांड्यामध्ये बिस्किट बारीक करून घेऊया. बिस्किट बारीक करून झालेले आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये हेझलनट भाजून घेऊयात. नंतर आपण डबल बॉयलरमध्ये चॉकलेट व बटर मेल्ट करून घेऊया. आता आपले चॉकलेट मेल्ट झालेले आहे. मेल्ट झालेले चॉकलेट बिस्किटच्या चुऱ्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता त्याला चांगले मळून घेऊयात व मिश्रण जर घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये 1 टीस्पून दूध टाकू शकतो. यानंतर क्रीममध्ये खोबरा खीस चांगले मिक्स करून घेऊयात. त्यानंतर मोदकच्या साच्याला तूप लावून घेऊया व त्यामध्ये बिस्किटचे मिश्रण बोटाच्या साहाय्याने भरून घेऊया. मधोमध बोटाच्या साहाय्याने खोलगट आकार करून घेऊया, म्हणजे त्यामध्ये आपले क्रीम व हेझलनट स्टफिंग बसेल. व वरून थोडे बिस्किटचे मिश्रण बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित दाबून घेऊया. जर तुमच्याकडे हेझलनट नसतील तर तुम्ही शेंगदाणे पण वापरू शकता. अशा प्रकारे सर्व मोदक बनवून घेऊयात.
आपले स्वादिष्ट मोदक तयार झालेले आहेत. तुमचे अनुभव कमेंट सेशनमध्ये शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका व शेअर करायला पण विसरू नका. धन्यवाद.